हे सांगशी किल्ल्यावरील पाण्याचं टाकं आहे. आता पावसाळा चालू होईल, जून महिना आहे. ते खाली झालेलं आहे, ते भरून जाईल. मग इथे त्याच्या आज मेन गेटवर यक्षाची आकृती आहे. बघा इथे पाहता येईल तुम्हाला, यक्षाची आकृती आहे. आणि खाली एक मूर्ती आहे जी द्वारपालाची आहे. इथे फक्त त्या द्वारपालांचे पाय दिसत आहेत. बाकी मूर्ती जी आहे ती पूर्ण झीज झाली आहे किंवा तिची नासधूस केलेली आहे.